Good afternoon, students. We were studying the chapter number 1, that is basics of information technology. So in last lecture we have covered some points. So now let's continue with the lecture. So today we will start from point 1.3.4, that is concept of hardware and software. सो आपण मी स्टार्टिंगला जेव्हा सांगितलेलं अबाउट अ कम्प्युटर सिस्टीम, त्याच्यात आपल्याला ही कन्सेप्ट आलेली व्हॉट इज अ हार्डवेअर अँड व्हॉट इज अ सॉफ्टवेअर. सो आय हॅव सेड बिफोर की व्हॉट इज अ हार्डवेअर. हार्डवेअर मीन्स काय सांगितलेलं, व्हॉट एव्हर फिजिकल डिव्हायसेस दॅट आर कनेक्टेड टू द कम्प्युटर, दॅट इज नथिंग बट अ हार्डवेअर. ओके, सी, computer hardware comprises of a physical component that a computer system requires to function. In simple words, hardware are the parts which we can see, we can touch them, feel them. It encompasses everything within a circuit board that operates within a personal computer or a laptop, including motherboard, graphics card, CPU, ventilation fans, webcam, power supply and so on. Means what? हार्डवेअर म्हणजेच काय सांगितलेलं की जे काही फिजिकल डिव्हायसेस कम्प्युटरचं वर्किंग होण्यासाठी रिक्वायर्ड आहेत ते इट इज नथिंग बट सेड ॲज अ हार्डवेअर विच वी कॅन टच देम, वी कॅन फील देम. ओके, जर काही त्याच्यात फॉल्ट आला तर आपण मॅन्युअली तो रिपेअर करू शकतो, मॅन्युअली ते ॲडजस्ट होतात. सो दॅट इज नथिंग बट अ हार्डवेअर ऑफ अ कम्प्युटर. नेक्स्ट आहेत ते बघा सॉफ्टवेअर. सॉफ्टवेअर मीन्स काय सांगितलेलं, कम्प्युटरमध्ये जे काही ॲप्लिकेशन्स आहेत ऑर वी कॅन से व्हॉट एव्हर ॲप्लिकेशन्स वी आर यूजिंग ऑर इन्स्ट्रक्शन्स दॅट वी आर गिविंग टू द कम्प्युटर इज नथिंग बट अ सॉफ्टवेअर. आता सॉफ्टवेअरची डेफिनेशन कशी आहे बघा. A set of instructions given to the computer is known as a program, and program or a set of a program is called as a software. आता प्रोग्रॅम म्हणजे काय बघा की एक पर्टिक्युलर सॉफ्टवेअर और वी कॅन से एक पर्टिक्युलर टास्क करण्यासाठी सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आपल्याला द्यावे लागतात. ओके, लाईक एक सिम्पल टास्क घेऊया, मला ॲडिशन करायची आहे 2 नंबर्सची. मग मी इन्स्ट्रक्शन्स काय देते, एक नंबर इन करून घेते, सेकंड नंबर इन करून घेते. ओके, आफ्टर दॅट आय एम परफॉर्मिंग ॲडिशन अँड आफ्टर दॅट ॲडिशन इज परफॉर्म the result will be displayed. So to perform these additions, there we have provided certain number of instructions. Okay, so this set of instructions that we are giving is known as a program. ओके, सो दॅट इज अ प्रोग्राम फॉर ॲडिशन ऑफ 2 नंबर्स. जे काही मी इन्स्ट्रक्शन्स दिले आणि ती ॲडिशन परफॉर्म झाली, सो दॅट इज अ प्रोग्राम ऑफ ॲडिशन. ओके, सो सेट ऑफ सच प्रोग्राम्स और वी कॅन से सेट ऑफ सच इन्स्ट्रक्शन्स. ओके, जेव्हा हे इन्स्ट्रक्शन्स यांचा सेट केला जातो, इट इज नथिंग बट अ सॉफ्टवेअर. सो जेव्हा असे छोटे प्रोग्राम्स कंबाईन केले जातात टू परफॉर्म अ बिग टास्क. ओके, एक पर्टिक्युलर टास्क परफॉर्म करण्यासाठी जेव्हा सेवरल प्रोग्राम्स कंबाईन केले जातात, दॅट इज नथिंग बट अ सॉफ्टवेअर. लाईक तुम्ही आता पेंट यूज करता, पेंटमध्ये सर्टन इन्स्ट्रक्शन्स असतात और सेवरल छोटे टास्क असतात. लाईक ब्रश तुम्ही यूज करता, पेन्सिल यूज करता, इरेझर असतो आणि काय फाईल सेव्ह करण्यासाठी रिफ्रेश, अंडू, रीडू. ओके, हे छोटे प्रोग्राम्सच आहेत ना. दे आर प्रोग्राम्स विदिन देमसेल्फ. ओके, ते जनरेट करण्यासाठी काही इन्स्ट्रक्शन्स द्यावे लागले कम्प्युटरसाठी. बाय दिस इन्स्ट्रक्शन दिस स्मॉल प्रोग्राम्स वेअर क्रिएटेड फर्स्ट, आणि नंतर हे स्मॉल प्रोग्राम्स कंबाईन करून एक कंप्लीट सॉफ्टवेअर क्रिएट केला गेला, दॅट इज अ पेंट. ओके, सो दॅट इज नथिंग बट अ सॉफ्टवेअर. सॉफ्टवेअर इज अ सेट ऑफ अ प्रोग्राम्स. This helps us to interact with a computer in order to perform a particular task. Software is generic term used to describe the computer programs. So आपण सॉफ्टवेअर यूज का करतो, द मेन एम ऑफ द सॉफ्टवेअर इज टू परफॉर्म अ पर्टिक्युलर टास्क. ओके, कोणता टास्क परफॉर्म करायचा आहे, बेस्ड ऑन दॅट ते सॉफ्टवेअर डिझाईन केलं जाणार. सो दॅट इज अ डिफरन्स बिटवीन हार्डवेअर अँड अ सॉफ्टवेअर. हार्डवेअर म्हणजे काय, इट आर द फिजिकल कंपोनंट्स दॅट कम्प्युटर सिस्टीम रिक्वायर सो दॅट इट कॅन फंक्शन. आणि सॉफ्टवेअर म्हणजे काय, सॉफ्टवेअर वी कॅन से द कम्प्युटर ॲप्लिकेशन्स दॅट वी आर यूजिंग इज सेड ॲज अ सॉफ्टवेअर और सेट ऑफ अ प्रोग्राम्स आर कॉल्ड ॲज अ सॉफ्टवेअर.
Next, now see, there are categories of a software, that is open source software and closed source software. आता open source software म्हणजे काय? It refers to the software which releases code in public domain for anyone to use. The source code can be copied, modified or distributed by other users and organization. So आता see, जेव्हा कोणताही कंपनी और ऑर्गनायझेशन एक पर्टिक्युलर सॉफ्टवेअर डेव्हलप करतो, ओके, तो आयदर युजरला तो सॉफ्टवेअर विकत घ्यावा लागतो और तो सॉफ्टवेअर फ्रीली अवेलेबल असतो ओव्हर द इंटरनेट. सो ओपन सोर्स सॉफ्टवेअर कशाला म्हणणार? जे सॉफ्टवेअर फ्रीली अवेलेबल असतात दे आर नोन ॲज अ ओपन सोर्स सॉफ्टवेअर. मीन्स ते सॉफ्टवेअर यूज करण्यासाठी आपल्याला पे करावं लागत नाही और देर इज नो रिक्वायरमेंट ऑफ लायसन्स फॉर दॅट सॉफ्टवेअर. ते फ्रीली अवेलेबल नेटवर केले जातात सो दॅट एनीवन कॅन यूज दॅट सॉफ्टवेअर. त्या सॉफ्टवेअरमध्ये काहीही चेंजेस करू शकतो यूजर, ओके, हा ज्याला कधीही तो यूज करू शकतो. देर आर नो एनी रेस्ट्रिक्शन्स और यूजर डोंट नीड टू बाय दोज सॉफ्टवेअर. So as the software is open to the public, the result is that it constantly updates, improves and expands as more and more people can work on its improvement. Many states are following the FOOS policy, that is Free Open Source Software Policy, and it enabled them to save millions of rupees each year in licensing cost. सो ओपन सोर्स सॉफ्टवेअरने काय होतं बघा, ते फ्रीली अवेलेबल असतं. सो ते यूज करण्यासाठी आपल्याला परचेस करावं लागत नाही, आपण कधीही यूज करू शकतो. आणि आता फ्री म्हटल्यावर जास्तीत जास्त लोक त्याचा ॲडव्हान्टेज घेणार आहे. सो जे कोण ऑर्गनायझेशन्स ते सॉफ्टवेअर डेव्हलप करत आहेत दे आर कंटिन्युअसली अपडेटिंग दॅट सॉफ्टवेअर. ओके, काही नवीन फॅसिलिटीज त्याच्यात ॲड करत असतील सो दॅट मोस्ट ऑफ द पीपल कॅन टेक ॲडव्हान्टेज ऑफ इट. ओके, सो लाईक सी, आपण जे काय मायक्रोसॉफ्टचे ॲप्लिकेशन्स यूज करतो लाईक वर्ड, एक्सेल, ओके, हे सगळे काय असतात यांचं हे आपल्याला फ्रीली मिळतात, बट दे आर नॉट ओरिजिनल. ओके, दे आर डुप्लिकेट वन. ओरिजिनल आणि जे आपण आपल्याला विंडोजमध्ये प्रोव्हाइड केलं जातं मोस्टली ते विकत घ्यावे लागतात. बट मोस्ट ऑफ द आता जेव्हा पण आपण कोणती ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करतो त्याच्यात ते मायक्रोसॉफ्टचे बाय डिफॉल्ट प्रोव्हाइड करून दिले जातात, बट दॅट इज इलिगल इन सम ऑफ द अदर वे. ओके, सो मायक्रोसॉफ्टचे जे काही ओरिजिनल सॉफ्टवेअर्स आहेत, वर्ड आहे, देन एक्सेल, हे सगळे विकत घ्यावे लागतात. ओके, लिगली जर आपल्याला यूज करायचे असतील तर ते विकत घ्यावे लागतात आणि ते खूप कॉस्टली असतात. सो these softwares are provided for us freely, so it is illegal in one way. आणि पण असे अजून काही ओपन सोर्स सॉफ्टवेअर आहेत लाईक पेंट जे आपण यूज करतो. अगेन तुम्ही इंटरनेटवरून सेव्हरल गेम्स डाउनलोड करता, ओके, मग त्या गेम्स ते यूज करण्यासाठी और गेम्स प्ले करण्यासाठी तुम्हाला पे करावा लागत नाही, पे करायची गरज नसते, ते फ्रीली अवेलेबल असतात, कोणीही यूज करू शकतो. सो सच सॉफ्टवेअर्स दॅट आर फ्रीली अवेलेबल ओव्हर द इंटरनेट सो दॅट पब्लिक कॅन यूज इट अँड टेक ॲडव्हान्टेज ऑफ इट आर नोन ॲज अ ओपन सोर्स सॉफ्टवेअर. आणि सेकंड टाईप आहे तो क्लोज्ड सोर्स सॉफ्टवेअर. ना क्लोज सोर्स सॉफ्टवेअर इज टोटली अपोजिट टू ओपन सोर्स सॉफ्टवेअर. ओपन सोर्स सॉफ्टवेअर कसं होतं, फ्रीली अवेलेबल होतं. मग क्लोज्ड सोर्स सॉफ्टवेअर इट इज नॉट फ्रीली अवेलेबल, मीन्स युजर हॅव टू परचेस दॅट सॉफ्टवेअर इफ ही वॉन्ट टू यूज इट. See, it is opposite to open source software and means that software is used by the proprietary and has a closely guarded code. Only the original authors of the organization of a software can access, copy and alter that software. In case of a closed source software, user has to purchase the software before using it. ओके, आता क्लोज सोर्स सॉफ्टवेअर अवेलेबल करून दिले जात नाही. कोण यूज करू शकतो, ज्या ऑर्गनायझेशनने ते डेव्हलप केलं आहे, ओन्ली दॅट ऑर्गनायझेशन्स आर एबल टू यूज दॅट सॉफ्टवेअर. आणि जर कोणाला एक्सटर्नल युजरला यूज करायचं असेल तर त्याला ते सॉफ्टवेअर परचेस करावं लागतं. दे हॅव टू परचेस द लायसन्स टू यूज दॅट सॉफ्टवेअर, तरच ते सॉफ्टवेअरचा ॲडव्हान्टेज घेऊ शकतात. So these were the two categories of the software, that is open source software and closed source software. Next point is computer software. There are types of a computer software. Okay, आता आपण computer softwareचे
व्हॉट इज मेंट बाय कम्प्युटर सॉफ्टवेअर बघितलं. सो अगेन ह्या कम्प्युटर सॉफ्टवेअरचे अजून 2 टाईप्स असतात, दॅट इज ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर अँड सिस्टीम सॉफ्टवेअर. सो लेट्स सी व्हॉट इज डिफरन्स बिटवीन these two. First is a application software. Application software is a program or group of a program designed for the end users. Application software include programs like database program, word processor, web processor, presentation software, spreadsheets, etc. म्हणजे काय, आपण आता एंड युजर्स म्हणजे कोण, नॉर्मल पीपल लाईक अस. वी आर नॉट डिझायनिंग ऑर डेव्हलपिंग एनी कम्प्युटर सॉफ्टवेअर. आपण काय करतो, कम्प्युटरमध्ये जे सॉफ्टवेअर प्रोव्हाइड केले आहेत त्याचा आपण यूज करतो. सो अशा एंड युजर्ससाठी जे सॉफ्टवेअर डेव्हलप केले जातात दे आर नोन ॲज अ ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. मीन्स सी आपलं मायक्रोसॉफ्ट वर्ड, मायक्रोसॉफ्ट एक्सेल, पेंट, अजून अगेन मीडिया प्लेयर, वेब ब्राउझर्स, हे सगळे जे काही ॲप्लिकेशन्स आहेत ते आपण डायरेक्टली यूज करतो. आपण त्याच्या कोडमध्ये काही चेंजेस करायला जात नाही. ओके, आपण ते फक्त ते आपल्याला यूज करण्यासाठी प्रोव्हाइड केलेले आहेत आणि आपण ते डायरेक्टली यूज करतो. सो वी आर एंड युजर्स दॅट आर यूजिंग दॅट सॉफ्टवेअर. सो सच सॉफ्टवेअर्स दॅट आर प्रोव्हाइडेड फॉर द एंड युजर्स आर नोन ॲज अ ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. आणि सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणजे काय, system software is a set of instructions required for the computer to work. For example, Linux operating system is a program that allows different applications and various components of hardware such as monitor, printer, mouse, keyboard, etc. to communicate with each other. The system software means असे software which are working internally. Okay, end user त्या system software मध्ये काही interfere करणार नाही आहे. That softwares are working within each other so that कम्प्युटरमध्ये जे काही इन्स्ट्रक्शन्स येतात, ओके, त्यांचं प्रोसेसिंग कसं केलं जाणार आहे, ओके, त्यांचा आउटपुट रिझल्ट कसा क्रिएट केला जाणार आहे, कम्प्युटरमधले जे काही डिफरंट हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर आहेत ते एकमेकांमध्ये कसं कम्युनिकेट करणार, त्यांचं वर्किंग कसं होणार आहे, हे सगळं कोण हँडल करणार आहे, ते जे काही सिस्टीम सॉफ्टवेअर आहेत दे विल हँडल धिस टास्क. ओके, म्हणजे जे काही आपण कम्प्युटरला इन्स्ट्रक्शन्स दिल्यानंतर ते इन्स्ट्रक्शन्स एकमेकांमध्ये कसे वर्कआउट होणार आहे, ऑल these instructions, all this processing will be handled by a system software. So end user has nothing to do with a system software. System software कोण हँडल करणार आहे, इट विल बी हँडल्ड बाय सिस्टीम इटसेल्फ. ओके, म्हणजे जे सॉफ्टवेअर सिस्टीमशी रिलेटेड आहेत आणि इंटरनली वर्क होतात दे आर द सिस्टीम सॉफ्टवेअर. आणि जे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहेत दे आर डेव्हलप फॉर द एंड युजर सो दॅट एंड युजर्स कॅन मेक यूज ऑफ दोज ॲप्लिकेशन्स. आणि सिस्टीम सॉफ्टवेअर एंड युजर्स यूज करू शकत नाही, दे आर ओनली हँडल्ड बाय द कम्प्युटर सिस्टीम. सो दीज वर द 2 टाईप्स ऑफ द कम्प्युटर सॉफ्टवेअर. सो ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर अँड सिस्टीम सॉफ्टवेअर. आता हे जे सिस्टीम सॉफ्टवेअर आहे त्याचं बेस्ट एक्झाम्पल वी कॅन से इज अ ऑपरेटिंग सिस्टीम. आता ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, यू ऑल मस्ट हॅव बीन फॅमिलियर टू द कम्प्युटर. आता कम्प्युटर आपण जेव्हा परचेस करतो तेव्हा फर्स्ट आपण कन्सिडर काय करणार की त्याच्यात कोणती ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करायची आहे. आता नंबर ऑफ ऑपरेटिंग सिस्टीम्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, हो ना, मग त्याच्यातली आपण कुठची सिलेक्ट करणार. मीन्स आपण सगळे ऑपरेटिंग सिस्टीमशी फॅमिलियर आहोतच, बट ॲक्च्युली ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, नक्की काय आहे, इट इज ऑल्सो नथिंग बट द सॉफ्टवेअर. ओके, फर्स्ट आपण एक एक्झाम्पल घेऊया आणि मग सो लेट्स ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज ऑपरेटिंग सिस्टीम विथ अ एक्झाम्पल. लाईक सी वी विल कम्पेअर द ऑपरेटिंग सिस्टीम विथ अ रेस्टॉरंट. ओके, आता एक रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंटमध्ये काय असणार आहे, किचन आहे. ओके, मग त्या किचनमध्ये वर्किंग कोण करणार आहे, काही शेफ्स असतात और कुक्स असतात, ते त्या किचनचं वर्किंग हँडल करणार आहेत. ओके, मग ते काय करणार, रेसिपीज डेव्हलप करतात. रेसिपीज डेव्हलप करण्यासाठी त्यांना इन्ग्रेडियंट्स लागतात. मग हे इन्ग्रेडियंट्स स्टोअर करण्यासाठी त्यांना स्टोरेजची गरज असते आणि स्टोरेज आहेत, इन्ग्रेडियंट्स आहेत. आता त्यांच्या विथ द हेल्प ऑफ दॅट रेसिपी क्रिएट करायची आहे. मग रेसिपी क्रिएट करण्यासाठी त्यांना एक स्पेस प्रोव्हाइड असावी लागते, तर ते रेसिपीज डेव्हलप करतात. ओके, आणि रेसिपी झाल्यानंतर ते जी काही डिश क्रिएट झाली आहे ती कस्टमर्सला सर्व केली जाते. ओके, मग नंतर काय होतं,
आता हे सगळे जे काही कंपोनंट्स आहेत रेस्टॉरंटचे, ते कोण मॅनेज करत आहे? रेस्टॉरंटचा जो कोण मॅनेजर आहे तो मॅनेज करणार आहे की कोणाला कोणती ड्युटी द्यायची आहे, कोण कोणता टास्क परफॉर्म करणार आहे. ओके, दॅट विल बी मॅनेज्ड बाय अ रेस्टॉरंट मॅनेजर. इन अ सेम वे आता कम्प्युटरमध्ये काय असतं, सेव्हरल प्रोसेसर्स असतात. ओके, डेटा असतो, युजरकडून इन झालेला डेटा असतो. मग त्या डेटावरती प्रोसेसिंग करण्यासाठी सेव्हरल कंपोनंट्स असतात. ओके, मग मेमरी असते सो दॅट वी कॅन स्टोअर द डेटा अँड इन्स्ट्रक्शन्स इन टू दॅट मेमरी. मग त्या डेटावरती प्रोसेस होण्यासाठी एक प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड केला जातो. आणि ह्या सगळ्यांना मॅनेज कोण करणार आहे? ऑपरेटिंग सिस्टीम मॅनेज करणार आहे. ओके, ह्या सगळ्यांचं प्रोसेसिंग कसं होणार आहे? इट इज अ रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ अ ऑपरेटिंग सिस्टीम. सो इट इज ऑपरेटिंग सिस्टीम काय करतो की कॉम्प्युटरमध्ये जेवढे पण कंपोनंट्स आहेत, जेवढे पण प्रोसेसिंग आहे, त्या सगळ्यांना मॅनेज करतो. दॅट इज अ मेन एम ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम. मीन्स इट ऑपरेट्स द कम्प्युटर सिस्टीम. ओके, कम्प्युटर सिस्टीम कसं ऑपरेट करावी लागणार आहे? इट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम. See, a computer will not be able to function correctly without an operating system. जर ते कंपोनंट्स मॅनेज करण्यासाठी कोण अवेलेबल नसेल तर ते कंपोनंट्स एकमेकांमध्ये प्रोसेस करू शकत नाही. ओके, त्यांना इन्स्ट्रक्शन्स, कुठचे इन्स्ट्रक्शन्स कोणाला द्यायचे, it will not be able to function. So that's why operating system does this task of managing all the processing of the computer. An operating system is a software program that empowers the computer hardware to communicate and operate with a computer software. Means as I have said, जे काही कंपोनंटचे डिफरंट कंपोनंट्स आहेत, त्या हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचे जे कंपोनंट्स आहेत त्याच्यामध्ये कम्युनिकेशन कसं मेंटेन करायचं, कोणत्या कंपोनंटला कोणता टास्क अवेलेबल करायचा, दिस विल बी मॅनेज्ड बाय अ operating system. Next, the operating system boots up the computer and makes sure that everything is operational. Okay, तो कंट्रोल करणार आहे सगळे जे काही टास्क आहेत. Next, the operating system is also what runs the cell phone and most of the electronic devices. आता जे काही इलेक्ट्रॉनिकली डिव्हायसेस रन होणार आहेत त्याच्यात ऑब्वियस आहे की सेव्हरल प्रोसेसेस इन्क्ल्यूड असणार आहेत. मग ह्या सगळ्या प्रोसेसेसला मॅनेज करायला तर कोणी इट इज इम्पॉर्टंट दॅट देअर इज समवन हू इज टेकिंग द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ ऑल दीज प्रोसेसेस. ते मॅनेज करायला इम्पॉर्टंट आहे. मग सगळ्या ह्या इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमध्ये इवन आपल्या सेलफोन्समध्ये एक ऑपरेटिंग सिस्टीम अवेलेबल असते. The operating system usually come preloaded on any computer, tablet, laptop or cell phone that you buy. Okay, इन्स्टॉल तर केलेलीच असते. विदाऊट दॅट कम्प्युटर विल नॉट एबल टू रन. किंवा आपण त्याच्यात काही सॉफ्टवेअर वगैरे इन्स्टॉल करू शकत नाही विदाऊट ऑपरेटिंग सिस्टीम. मोस्ट पीपल यूज ऑपरेटिंग सिस्टीम दॅट कम्स विथ दॅर डिव्हाइस ॲज अ डिफॉल्ट. आपण जेव्हा कम्प्युटर परचेस करतो तेव्हा त्या कम्प्युटर बाय डिफॉल्ट जी असते मोस्टली लोक तीच यूज करतात. जर आपल्याला काही नवीन ऑपरेटिंग सिस्टीम यूज करायची असेल तर आपल्याला इन्स्टॉल करावी लागते. वी हॅव टू परचेस दॅट ऑपरेटिंग सिस्टीम अँड आफ्टर दॅट वी हॅव टू इन्स्टॉल दॅट. आपल्या पी सीमध्ये बाय डिफॉल्ट कुठची विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल असते. जर आपल्याला कोणती लिनक्स ऑर युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल करायची असेल देन वी हॅव टू परचेस दॅट ऑपरेटिंग सिस्टीम. लिनक्स अँड लिनक्स फ्री ओपन सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम आहे. वी कॅन यूज डाउनलोड इट अँड आपण इन्स्टॉल करू शकतो डायरेक्टली. ओपन सोर्स म्हणजे काय सांगितलेलं, इट इज अवेलेबल फ्रीली ऑन द इंटरनेट. लिनक्सचे ऑपरेटिंग सिस्टीमचे तुम्ही नेटवर बघितलं तर सेव्हरल व्हर्जन्स अवेलेबल असतात. यू कॅन डाउनलोड इट फ्रीली. आपल्याला काय त्याला पे करावं लागत नाही, काय नाही, की डाउनलोड करून आपण इन्स्टॉल करू शकतो दॅट ऑपरेटिंग सिस्टीम. सो इट इज अ ओपन सोर्स. इट इज नेसेसरी टू यूज लायसन्स्ड ऑपरेटिंग सिस्टीम अँड नॉट अ कॉपीड ऑर पायरेटेड वन. कॉपीड और पायरेटेड मीन्स वॉट, जे इलिगली अवेलेबल केले जातात काही ऑपरेटिंग सिस्टीम्स. सो मोस्टली आपण ते अवॉइडच करतो जे इलिगल आहे ते. सो लायसन्स्ड ऑपरेटिंग सिस्टीम असलेला इट इज ऑलवेज अ बेटर. There are many open source operating system available on the web which are freely downloadable. It is advisable to use those operating system instead of the pirated ones.
सो ॲज आय हॅव सेड, लिनक्स काय आहे, लिनक्स पण ओपन सोर्स आहे. अजून पण काही ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत जे फ्रीली अवेलेबल केले जातात नेटवरती. सो आपण ते डाउनलोड करू शकतो. पायरेटेड म्हणजे काय, मोस्टली ते करप्टेड ऑर थर्ड पार्टी त्याला ते असे ऑपरेटिंग सिस्टीम्स प्रोव्हाइड करते. मीन्स काही ऑपरेटिंग सिस्टीम असे असतात जे आपल्याला परचेस करावे लागतात. मग थर्ड पार्टी युजर्स काय करतात, ते इलिगली ते अवेलेबल करून देतात. सो इन्स्टेड ऑफ युजिंग दिस पायरेटेड, वी कॅन यूज दोज फ्री ऑपरेटिंग सिस्टीम जे आपल्याला अवेलेबल आहेत ते यूज करू शकतो. सो दिस वॉज अबाउट ऑपरेटिंग सिस्टीम. ऑपरेटिंग सिस्टीमचा मेन मोटिव्ह काय आहे, टू कंट्रोल ऑल द कंपोनंट्स अँड प्रोसेसेस ऑफ द कम्प्युटर सिस्टीम. विदाउट ऑपरेटिंग सिस्टीम कम्प्युटर आपला वर्क करणार नाही आहे. सो इट इज इम्पॉर्टंट दॅट वी हॅव or it is the role of a operating system is very important in a computer. नेक्स्ट सी, आता इथे डिफरंट टाईप्स ऑफ ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत जे आपण आपल्या पी सीमध्ये यूज करतो. फर्स्ट काय आहे, DOS और डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम. It was a dominant operating system for microcomputers in 1980s and in early 1990s. For working with DOS, the user needs to know how to input the commands using command prompt window. आता DOS ही आता मोस्टली यूज केली जात नाही. आधी जे 1980s और प्रिवियस जे मायक्रो कॉम्प्युटर्स होते त्याच्यात ही फर्स्ट ही DOS ऑपरेटिंग सिस्टीम यूज केली जायची. आणि त्याच्यात आपण आता नॉर्मल ॲप्लिकेशन्स वगैरे यूज करायचे असतील तेव्हा कोणती फाईल वगैरे ओपन करायची असेल, वी जस्ट क्लिक ऑन दॅट आणि आपल्याला ती फाईल ओपन करून दिली जाते. मग ह्याच्यात तसं नसायचं. आपल्याला ईच अँड एव्हरी टास्कसाठी काही इन्स्ट्रक्शन्स त्यांचे डिफाईन केले होते. मग जर आपल्याला इवन फाईल ओपन करायची असेल तरी त्यांचे काही सेव्हरल कमांड्स असतात. ते कमांड्स आपल्याला इन करावे लागत होते. देन अँड ओनली देन दॅट टास्क विल बी परफॉर्म्ड. सो DOSमध्ये इट वॉज अ कमांड बेस्ड, वी कॅन से इट वॉज कमांड बेस्ड. जे काही आपल्याला टास्क परफॉर्म करायचे आहेत त्यांच्यासाठी त्यांनी जे कमांड डिफाईन केले आहेत, वी हॅव टू कीप इन माइंड दॅट कमांड्स अँड यूज दॅट कमांड्स ॲप्रॉप्रिएटली. नेक्स्ट आता आहे विंडोज आता सगळेच यूज करतात. इट इज अ व्हेरी इझिएस्ट ऑपरेटिंग सिस्टीम. So it is used in a large scale. Windows is a series of operating systems that were designed by Microsoft. First two versions of Windows operating system introduced in 1985 and 1987 respectively were primitive. Windows is the most commonly used operating system. आता मोस्टली सगळ्याच पी सीवरती विंडोज यूज केली जाते. युनक्स जर काही मीन्स प्रॅक्टिकल बेस्ड असेल तरच लिनक्स और कोणतरी यूज करतो, नाहीतर आपण नॉर्मल सगळेच विंडोज यूज करतो. विंडोजचे आता सेव्हरल काही नवीन व्हर्जन्स येत आहेत. सो वी आर युजिंग दॅट विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम. वॉट एवर व्हर्जन वी वॉन्ट टू इन्स्टॉल, वी आर युजिंग इट. अँड विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम इज डेव्हलप बाय मायक्रोसॉफ्ट. वी ऑल नो दॅट. सो ती सगळ्यात पॉप्युलर ऑपरेटिंग सिस्टीम आहे. नेक्स्ट आहे मॅक OS. आता मॅक OS जे ॲपलचे डिव्हायसेस आहेत, ॲपल कॉर्पोरेशनचे जे काही डिव्हायसेस आहेत, सो दॅट डिव्हायसेस हॅव मॅक OS मीन्स मॅक ऑपरेटिंग सिस्टीम. Next, Chrome OS. Chrome OS is an open source operating system created by Google to create a better computing experience for people who spend most of their time on the web. Okay, Chrome ऑपरेटिंग सिस्टीम पण आहे. मीन्स जेव्हा आपण इंटरनेट सर्फिंग करतो, there is a Chrome operating system. Unix was trademarked in 1969 by a group of 80 employees at Bell Labs at multitasking and multi-user computer operating system. Okay, so Unix is one more operating system. लिनक्स पण एक आहे. लिनक्स काय आहे, लिनक्स इज अन ओपन सोर्स पोर्टेबल multiple users can access system resource like memory, RAM, application, program at the same time. Multi-programming operating system. It is very similar to other operating systems such as Windows and source code is available to public. ओके, मग हे काय झाले, हे सगळे दीज आर द सम टाईप्स ऑफ ऑपरेटिंग सिस्टीम दॅट वी आर कॉमनली युजिंग. तर जास्तीत जास्त कुठची यूज केली जाते, विंडोज यूज केली जाते. आणि ज्यांच्याकडे ॲपल डिव्हायसेस आहेत दे आर युजिंग द मॅक ऑपरेटिंग सिस्टीम. आणि DOS इट वॉज युज्ड फॉर अ मायक्रो कम्प्युटर्स.
लिनक्स, युनक्स, दीज आर द ओपन सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, आणि हे नेटवरती काय फ्रीली अवेलेबल असतात, आपण ते डाउनलोड करून यूज करू शकतो, लिनक्स ऑर युनक्स ऑपरेटिंग सिस्टीम. आता हे झाले पर्सनल कम्प्युटरसाठी. आता मोबाईलमध्ये कोणते ऑपरेटिंग सिस्टीम्स यूज केले जातात? देर आर अँड्रॉईड, आशा, ब्लॅकबेरी, iOS, विंडोज फोन एक्सेट्रा. अँड्रॉईड ऑपरेटिंग सिस्टीम, आता आपण सगळेच अँड्रॉईड फोन यूज करतो. सो आता जेवढे पण स्मार्टफोन्स आहेत त्या सगळ्यात काय अँड्रॉईड ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल केलेली असते. मग त्या आता अँड्रॉईडची वन आफ्टर द लेटेस्ट वर्जन्स अवेलेबल होतात. फर्स्ट वर्जन काय होतं, ॲस्ट्रो. देन आफ्टर दॅट दे डेव्हलप ब्लेंडर, कपकेक, डोनट, इक्लेअर, फ्रोयो, जिंजरब्रेड, हनीकोम, आईस्क्रीम सँडविच, जेली बीन, किटकॅट, लॉलीपॉप, मार्शमेलो आणि नोगट. आणि लेटेस्ट जे त्यांनी डेव्हलप केलं आहे दॅट इज ओरिओ. सो these are one by one newest versions developed by the Android. ओके, जे आपण आता लेटेस्ट जे फोन येत आहेत त्याच्यात लेटेस्ट अँड्रॉईड वर्जन्स इन्स्टॉल केले जातात. नेक्स्ट आहे आशा ऑपरेटिंग सिस्टीम. हे काय झालं, ती नोकिया फोन्समध्ये यूज केली जाते अँड दिस इज अ क्लोज सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम. इट इज नॉट फ्रीली अवेलेबल. नोकियाचे जे फोन्स होते त्याच्यात ही ऑपरेटिंग सिस्टीम यूज केली जायची. ब्लॅकबेरीचे स्मार्टफोन्स होते त्याच्यात ब्लॅकबेरी ऑपरेटिंग सिस्टीम यूज केली जायची. इट इज ऑल्सो अ क्लोज सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम फॉर स्मार्टफोन अँड टॅबलेट डिव्हायसेस. iOS कुठे यूज केली जाते, जे काही ॲपल डिव्हायसेस आहेत in that iOS is used, like Apple's iPhone, iPad, second generation Apple TVs. त्याच्यात ॲपलचे जे काही डिव्हायसेस आहेत त्याच्यात सगळे iOS ऑपरेटिंग सिस्टीम यूज केली जाते. देन विंडोज फोन इज डेव्हलप्ड बाय मायक्रोसॉफ्ट ॲज अ क्लोज सोर्स फॉर ऑपरेटिंग सिस्टीम. So these were the operating systems for mobile phones. So there are operating systems for personal computers and also mobile phones. So in today's lecture what we have seen the concept of hardware and software. What is hardware and software? Hardware means काय सांगितलेलं, physical devices, and software means it is a set of programs or applications that we can use. नेक्स्ट सॉफ्टवेअरचे दोन कॅटेगरीज असतात, ओपन सोर्स सॉफ्टवेअर आणि क्लोज सोर्स सॉफ्टवेअर. ओपन सोर्स मीन्स वॉट, जे फ्रीली अवेलेबल असतात, आणि क्लोज सोर्स सॉफ्टवेअर मीन्स वॉट, सच सॉफ्टवेअर फॉर विच वी हॅव टू पे. ओके, मीन्स ते फ्रीली अवेलेबल नसणार नेटवरती. देन आता सॉफ्टवेअरचे दोन टाईप्स असणार आहेत, दॅट इज ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर असतो आणि सिस्टीम सॉफ्टवेअर असतो. ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर कोणासाठी असतो, इट आर डिझाईन फॉर द एंड युजर्स मीन्स नॉर्मल पीपल दॅट आर युझिंग दोज ॲप्लिकेशन. आणि सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणजे काय, जे सॉफ्टवेअर्स कम्प्युटरचं वर्किंग मॅनेज करणार और इंटरनल प्रोसेसिंग्स मॅनेज करतं, दे आर द सिस्टीम सॉफ्टवेअर. देन ऑपरेटिंग सिस्टीम इज वन ऑफ द सिस्टीम सॉफ्टवेअर. ऑपरेटिंग सिस्टीम काय करतो, इट मॅनेजेस ऑल द प्रोसेसिंग ऑफ द कम्प्युटर सिस्टीम. विदाउट ऑपरेटिंग सिस्टीम आर कम्प्युटर कॅन नॉट वर्क ऑन इट सेल्फ. नंतर ऑपरेटिंग सिस्टीम फॉर पर्सनल कम्प्युटर काय बघितले, DOS एक आहे, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम, मॅक ऑपरेटिंग सिस्टीम, क्रोम OS, युनिक्स अँड लिनक्स. आणि मोबाईल फोनसाठी कोणते ऑपरेटिंग सिस्टीम बघितले, अँड्रॉईड, आशा, ब्लॅकबेरी, iOS अँड विंडोज फोन. सो दिस इज इनफ फॉर टुडे. आपण नेक्स्ट लेक्चरला एक नवीन पॉईंट स्टार्ट करणार अबाउट अ लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम. सो वी विल बी सी हाऊ इट इज वर्किंग, और लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम कसं वर्क केलं जातं, त्याच्यात काय काय कमांड्स और हाऊ इट इज त्याचं इंटरफेस. वी विल सी दॅट इन नेक्स्ट lecture. So this is all for today. If you have any query then you can ask me. Thank you.